Morning friends, today ZP School Sanamdi is presenting a very interesting and funny game. The name of the game is blind game. तर हा खेळ खेळायचा आहे कसा तुम्ही पाहू शकता. वी हॅव टू टीम्स, गर्ल्स अँड बॉईज. ओके, या दोन टीम मध्ये पाहू शकता तुम्ही पहिले जे दोन मेंबर आहेत त्यांचे डोळे आपण बांधलेले आहेत. ओके, त्यांना काही दिसत नाहीये. आणि तिसरा मेंबर जो आहे तो मात्र सगळं पाहू शकतो दोन्ही टीमच्या बाबतीमध्ये. आणि जो पहिला मेंबर आहे त्याच्या हातामध्ये बॉल आहे. ओके, तर या दोन टीम आहेत. या दोन टीम हा गेम खेळणार आहेत ब्लाइंड ड्राईव्ह. यामध्ये करायचं काय आहे तुम्ही पाहू शकता. तिथे आपण एक बकेट ठेवलेली आहे. तर त्या बकेटमध्ये या पहिल्या ज्या मेंबर आहे या टीम मध्ये जो पहिला मेंबर आहे त्याने तो बॉल त्यामध्ये नेऊन ठेवायचा आहे. सो वी आर गोइंग टू स्टार्ट दिस ब्लाइंड ड्राईव्ह गेम. आर यू रेडी? सो 1 2 3 स्टार्ट. बोलायचं नाहीये, बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही. बस कर बस. 3 स्टार्ट. सावकाश, घाई करायची नाही. सावकाश, लांबून लांबून. तिसऱ्याने हात लावायचा नाही. एक नंबरला, तिसऱ्या मेंबरला एक नंबर हात लावायचा नाही. व्हेरी गुड, व्हेरी गुड. गो अहेड, गो अहेड. व्हेरी गुड. एक नंबर. आता त्या बॉल उचलून द्या.